तर पप्पा नागोबा घेऊन आलेला तुम्ही बघू शकताय. कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर आज काय तुम्हाला सांगायची गरज नाही, डेट बघा आणि ठरवा, कारण आजचा ब्लॉग उद्या येतो. तर आज आहे नागपंचमी. तर तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या आमच्या सर्वांकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि फुलं वगैरे सर्व काढलेली आहेत. आता पूजनाची तयारी चालू आहे. तर फुलं पप्पांनी काढलीत आणि मला दिले आहेत दुर्वा काढायचं काम. तर आंघोळ वगैरे करून आलो आहे मी. आता बसलो आहे बाहेर रोजच्यासारखा पायरीवर, तुम्ही बघू शकता. आणि आज सगळे याच घराकडे असणार आहेत. तर तुम्हाला दाखवतो या घराकडे कसं वातावरण असतं आणि काय. तर जाऊया पहिले, तर दुर्वा काढूया, चला. बघताय दुर्वा काढायला आम्हाला लांब जायची गरज नाही. दुर्वा सगळे आमच्या बरोबर दाराच्या बाजूलाच आहेत. तर पहिली तो दुर्वा काढून घेतो. तर तुम्ही बघू शकता दुर्वा काढून झालेले आहेत. एवढे बस आहेत, लागले ते घेऊन जाऊ शकतो, एकदम दारातच आहेत. तर आता आपल्याला काढायचे आहेत तुळशीपत्र. तर जाऊन तुळशीपत्र काढूया आणि त्याच्यानंतर गंध उजळायचं आहे. तर चला, काढायला लांब जायची गरज नाही. तुम्ही बघू शकता इकडे दारातच आमच्या तुळस आहे. एक तुळस आहे, तिकडे एक तुळस आहे. तर पटापट काढून घेऊया आपण तुळशीपत्र. तुम्ही बघू शकताय. तर दोन वस्तू जमा केलेल्या आहेत, एक तुळशीपत्र, एक आहे दुर्वा, आणि आता मेन आणि फायनल गोष्ट गंध. फुलं तर पप्पांनी आणलेली आहेत, तुम्हाला मी दाखवलेली आहे. तर जाऊया, गंध उजळूया. ही आहेत आपली फुलं जी पप्पांनी काढलेली आहेत, पडली आहे. तर याच्यामध्ये ठेवतो. हे तुळशीपत्र आहेत, ती पण याच्यामध्येच ठेवूया साईडला. तुळशीपत्र, त्याच्यानंतर पण काढलेली दुर्वा, ती पण याच्यामध्ये साईडला ठेवूया. घंटा त्या घराकडनं घेऊन आलो, नंतर देवाच्या ओट्यावर ठेवूया. सर्व देवाच्या ओट्यावर ठेवले. आता थोड्या वेळाने पूजा करून घेऊया. तर पप्पा नागोबा घेऊन आलेला तुम्ही बघू शकताय. यासाठी करा, यासाठी. तर तुम्ही बघू शकता नागोबा ठेवून घेतलेला आहे आणि आता करायची आहे पूजा. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दुर्वा ठेवायची असते तोंडात. तर पहिली तर पूजा करून घेते आई तुळशीची. इकडे रॉकी बघा, रॉकी खुर्चीवर रोजच्या सारखं बसलेला आहे. रॉकी, हे रॉकी उतर खाली. रॉकीला बिस्किट पाहिजे, नाही तो उतरणार नाही तो. Standing in the cold, cold rain, I don't even feel the pain. Anything to step away, I know we could both do better. तर फायनली आता आम्ही पूजा करून घेत आहोत. म्हणजे पप्पा पूजा करतायत. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे काय काय लागतं, तुम्हाला माहीतच असणार.
Wondering how I'm to blame. You're the one who doesn't dream. So why are you always sleeping? I remember when you said you're afraid of what's ahead. What happened to ride or die? I asked and you just start crying. How are you acting so surprised? Haven't you seen it in my eyes? Oh, I'm running, what am I running from? Time's going by, but where's the time going? I tried to give you everything. You took it all and took it for granted. If you're still falling out of love, maybe it's 'cause I'm not enough. तर पूजा वगैरे करून सर्वांची झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल, ज्यांना माहीत नसेल त्यांना हे काय काय ठेवलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. इकडे आलेला आहे तो प्रसाद आहे आणि गुळ आहे, इथे पण गुळ आहे. त्याचप्रमाणे इकडे दूध ठेवलेलं आहे आणि बाकी सर्व पूजेचं सामान आहे, तुम्ही बघू शकताय. इकडे फुलं वगैरे ठेवलेली आहेत, गंध, इकडे आहे धूप आहे आपला. तर आता जेवणाची तयारी आहे, तर बघूया काय काय बनवत आहेत जेवणात. बघू शकता बाहेरनं आमचं घर कसं आहे, तुम्ही बघू शकताय. ह्या पायरीवर इकडे कपडा ठेवलेला आहे, तिकडे मी नेहमी बसलेलो असतो. तर आज सगळे ज्या घरात आहेत तुम्ही बघू शकता. तुम्हाला माहिती आहे इकडे पंप वगैरे आहे. इकडे या साईडला एक रूम आहे आणि या साईडला एक रूम आहे, मला दाखवतो. इकडे टी व्ही वगैरे आहे, बघू शकता. हा हॉल आहे, आमच्याकडे वडे बोलतात. इकडे देवाचं वाटा, इकडे गणपती असतो. साईबाबांचं पोस्टर बघा, किती जुना आई, तरी 10 वर्षापेक्षा जास्त झाले. कारण असं पोस्टर आता मिळत नाही कुठे, त्याच्यामुळे आम्ही पोस्टर बदलला नाही. सगळ्यात पहिला पोस्टर आमचा आहे या घराकडचा. नाही आईच्या आवडता देव साईबाबा. इकडे एक बोर्ड आहे, तुम्ही बघू शकता. इकडे सर्व ही माती वगैरे तुम्हाला माहीतच असेल. इकडे पूजा वगैरे झाली होती. इकडे जेवण चालू आहे, तुम्हाला दाखवतो. या साईडला एक रूम आहे, बघू शकताय. इकडे हॉटेलचं सगळं सामान ठेवलेलं आहे, बघू शकताय. इकडे एक रूम आहे, आता काळा शेगडी वगैरे आहे, तुम्हाला दिसणार नाही नीट, तुम्ही बघू शकताय. तर जाऊया आतमध्ये घरात. आई किचन मध्ये काय बनवते बघूया. आई काय करतो? उसळ डाळ रात्री ठेवलं टाकत, नीलपलसाची भाजी, डाळ वगैरे बनवत आहेत. सणाचं जेवण आहे आणि गोड काय? पातोळे. तर आज पातोळे बनवतोय. आणि कसा वाटला तुका इतक्या दिवसांनी? इतके दिवस म्हणजे किती महिने झाले तरी? दसऱ्यानंतर आम्ही इकडे त्या घरात गेलो. किती महिने झाले तरी? दसऱ्यात नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे जून जुलै आणि आता ऑगस्ट. 9 महिन्यानंतर आई आता इथे जेवण करते. तिकडे वरच्या घरात आम्ही खाली जेवण बनवतो. इकडे किचन नाही, इकडे किचन वगैरे आहे. आणि हे सगळं दिसतंय ते आम्ही केलेलं आहे. हे सर्व तुम्हाला दिसतंय ते आम्ही केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे काय चालू आहे. चण्याची उसळ, चण्याची उसळ. इकडे डाळ, एकदम वास जबरदस्त येतोय. तर तुमच्याकडे काय जेवण आहे स्पेशलच कमेंट करून नक्की आणि हे खोबरं आहे पातोळ्यांसाठी, ते अजून तयार करायचंय, पीठ करायचंय. तर तुम्ही बघितलं, तुम्हाला मी घर दाखवलेलं आहे बऱ्यापैकी. चतुर्थीला तुम्हाला आणि जबरदस्त दिसेल. इकडे छत वगैरे असतो वरती. इकडे काय नाही, इकडे पाठीमागचे रूम आहे, तुम्ही बघू शकता. आणि ते घर, तो दरवाजा दिसतोय तो त्या घराचा आहे बरोबर, जिकडे मी बोलत असतो वरच्या घराकडे. वरच्या घराकडे तो तिकडे आहे दरवाजा. तर भेटूया आता डायरेक्ट जेवताना. तुम्हाला बोललो होतो, तर आज गोड काय बनवतोय, तर पातोळे बनवतोय. तर कशा प्रकारे पातोळे बनवले जातील तर तुम्ही बघून घ्या. आई तुम्हाला दाखवेल. हे पीठ गरम पाण्यात भागून घेतलेलं आहे. कसलं पीठ? तांदळाचं पीठ आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही बघू शकताय. एकदम उकळतं पाणी टाकायचं त्यात. हे तर तुम्हाला माहितच आहे काय ते. पुरीसारखं गोल त्याला करून घ्यायचं. आणि इकडे हळदीचं पान आहे, हळदीच्या पानात करतो. आणि हळदीच्या पानात केले जातात. कशा प्रकारे करतोय बघा. हे गोड आपलं काय तर खोबरं, गुळ खोबरं बनवून घेतलेलं आहे सारण ना. हा. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. दुमडून घ्यायचं आणि करंजी जशी चिटकवतात तशी चिटकवून घ्यायची. आणि हे नंतर मग उकडत ठेवायचं चाळणीत. हे चाळणीत उकडत ठेवतात. थोडक्यात मोदक करतात तसे. मोदक करतात तसं. कोणाकडे स्टीमर असलं त्याच्यात ठेवतात, नाहीतर जास्त ते लोक चाळणीतच ठेवतात, इडलीच्या भांड्यात. तर बघू शकता अशा प्रकारे सर्व बनवून घेतले आणि ते आता थोड्या वेळाने
उकडत ठेवणार आहोत. जेवायचा टाइम झाला, सगळे आम्ही जेवायला बसलोय. तुम्ही बघू शकता सगळे एकत्र बसलेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो. लाईट गेली त्याच्यामुळे नीट क्लिअर दिसत नाही. नेमकं जेवायच्या वेळेस लाईट गेलेली आहे. तर आई जेवण वाढते. तर जेवणात तुम्हाला काय काय दाखवतो. इकडे आहे भात, डाळ, पातोळे, बसली नीलफणसाची भाजी आणि हे आवळ्याचं लोणचं फोडणी दिलं. तुम्ही बघू शकताय किती मस्त दिसतंय. तर आम्ही बसतोय जेवायला. प्लॅन मध्ये अचानक भयानक चेंज. आम्ही चाललोय मामाकडे, बघू शकताय. मित्रांनो, मामाकडे जाऊन आलेलो आहोत आणि खूप मोठा स्कॅम झालेला आहे. आम्ही याच्या अगोदर पप्पांनी नागोबा विसर्जन करून मोकळे झालेले आहेत. तरी पण तुम्हाला मी जागा दाखवतो कुठे विसर्जन केले ते. तर बघूया. या साईडला पोचवलेलं आहे आणि पुढा जो आहे तो बरोबर आमच्या घराच्या समोर केलेला आहे. घराच्या समोरच करायचा असतो. तर कसे काय मंडळी, तर भेटतो डायरेक्ट संध्याकाळी 6 वाजता. तर बघितलं मग काय झालं. तर विषय असा झाला, पप्पांना वाटलं आम्ही दुपारी गेलो होतो तर तिकडनं विसर्जन करून थोडा वेळ थांबू आणि येऊ, लगेच कोण येणार गेल्यानंतर, बरोबर ना, असा अंदाज झाला त्यांचा. आणि यायला पण आम्हाला थोडासा उशीर झाला. तर म्हणून त्यांनी विसर्जन लवकर केलं. तर जरासं चुकलं, पण तुम्हाला जेवढं दाखवायला मिळालं तेवढं मी दाखवलं आहे. मामाकडचं काहीच दाखवायला मिळालं नाही, कारण पाहुणे आले होते आणि ते जेवायला बसले होते. त्याच्यामुळे नीट काय दाखवायला मिळालं नाही. तर पुढच्या वेळी नक्की दाखवेन. आणि ब्लॉगिंग करता करता आपल्याला आता बरोबर 1 महिना कंप्लीट, डेली 1 महिना आपले ब्लॉग आता कंप्लीट झाले आहेत. म्हणजे डेली ब्लॉग पडत आहेत आपले. तर बरोबर आता 32-33 ब्लॉग झालेले आहेत. तर हा येणार आहे तो 34वा असणार आहे. तर एक चांगलं वाटतं आहे की महिन्याचा चॅलेंज तरी झाला आहे. 365 दिवसांचा चॅलेंज आहे आपला, तो पण पूर्ण होईलच, त्यात काही वाद नाही. तर असाच सपोर्ट दाखवा. आणि आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.